नमस्कार, शिल्पाज रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। आज आपण उपवासाची कुरकुरीत आणि चविष्ट अशी बटाटा भाजी बनवणार आहोत। ही भाजी बनवायला खूप सोपी आहे आणि अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होतात। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी इथे आपण 2 बटाटे साल काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आता आपण हे दोन्ही बटाटे किसणीवरती किसून घेऊयात। आपले दोन्ही बटाटे किसून झालेले आहेत। आता आपण हा किसलेला बटाटा 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया। आता आपल्याला या किसातील सर्व पाणी अशा पद्धतीने पिळून काढून घ्यायचे आहे। किसातील पाणी काढल्यानंतर किस असा छान मोकळा झालाय। आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात 2 कापलेल्या हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे। जिरे उपवासाला चालत असतील तरच टाका, नसतील चालत तर नाही टाकले तरीही चालेल। चवीनुसार मीठ टाकून घेऊयात। त्यानंतर इथे आपण 3 टेबलस्पून साबुदाणे आणि अर्धा कप वरई मिक्सरला छान बारीक वाटून घेतलेली आहे। हे 4 टेबलस्पून पीठ यामध्ये टाकून घेऊयात। सगळे पीठ एकदम न टाकता अंदाज घेत आपल्याला याच्यामध्ये पीठ मिक्स करून घ्यायचे आहे। सुरुवातीला आपल्याला हे मिश्रण खूप कोरडे वाटेल, पण थोड्या वेळानंतर हे मिश्रण छान ओलसर होते। एकूण 8 टेबलस्पून पीठ आपण यामध्ये टाकलेले आहे। मिश्रण व्यवस्थित तयार झालेले आहे। 5 मिनिट आपण हे मिश्रण असेच ठेवून देऊयात, म्हणजे ते छान ओलसर होईल। तोपर्यंत आपण भजी बरोबर खाण्यासाठी एक चटपटीत चटणी तयार करून घेऊयात। त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात 4 टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट। तुम्ही भाजलेले शेंगदाणे वापरले तरीही चालेल। त्यानंतर टाकूयात 2 टेबलस्पून दही, 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरे। चवीनुसार मीठ टाकून घेऊयात। आता हे सर्व आपण मिक्सरला छान बारीक वाटून घेऊयात। आपली चटपटीत अशी शेंगदाण्याची चटणी तयार झाली आहे। भजीचे मिश्रणही छान ओलसर झाले। आता आपण भजी बनवून घेऊयात। त्यासाठी आपण गॅसवर तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे। तेल व्यवस्थित गरम झालेले आहे। आता आपण हलक्या हाताने तेलामध्ये बसतील तेवढी भजी सोडून घेऊयात। गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे। आता आपण भजी छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात। तर तुम्ही पाहू शकता भजींना छान सोनेरी रंग आलेला आहे। मस्त कुरकुरीत अशी भजी तयार झालेली आहे। आता आपण ही भजी प्लेटमध्ये काढून घेऊयात। फक्त उपवासालाच नाही तर इतर वेळी खाण्यासाठी सुद्धा आपण ही भजी बनवू शकतो। या शेंगदाण्याच्या चटणीसोबत खूप छान लागतात। तुम्ही सुद्धा ही बटाट्याची भजी नक्की बनवून पहा। रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा। पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।